नवरात्र उत्सव महाराष्ट्रात खूप मोठ्या थाटाने साजरा केला जातो. दुर्गा देवीची मूर्ती बँडच्या तालावर वाजत गाजत आणली जाते आणि या सुंदरशा मूर्तीची मंडपामध्ये प्राण प्रतिष्ठा केली जाते. रोषणाईनं देवीचा संपूर्ण परिसर लखलखून जातो. देवीची प्राण प्रतिष्ठा झाल्यानंतर 9 दिवस देवीची पूजा अर्चा, होम हवन, सकाळ संध्याकाळ आरती होते. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भक्त मंडळी या आदिमातेचं दर्शन घेतात. देवीच्या दर्शनाला हजारो भक्तगण येतात. देवीचं सगळं तेज तिच्या मुखावर आणि तिच्या डोळ्यातून दिसतं. ती वाघावरती आरूढ झालेली आहे. विविध अलंकारांनी विभूषित केलेल्या आणि फुलमाळांनी सजवलेल्या या मातेच्या मोहक रूपानं मन प्रसन्न होऊन जीवनाचं सार्थक झाल्यासारखं वाटतं. नवरात्रीच्या प्रत्येक दिवशी आणि रात्री विविध खेळ, घागरी फुंकणं आणि ठिकठिकाणी गरबे खेळले जातात. पारंपरिक रंगीबेरंगी कपडे घालून गरब्यामध्ये हजारो मुलं मुली भाग घेऊन आपला आनंद लुटत असतात. तर काही ठिकाणी गरब्यासारखंच म्हणजे डोक्यावरती मडकी घागरी घेऊन नाच केला जातो. अशा प्रकारे संपूर्ण महाराष्ट्रात 9 दिवस आणि 9 रात्री आनंदानं जागवल्या जातात. दसऱ्याच्या दिवशी संध्याकाळी दुर्गा मातेची मूर्ती बँडच्या तालावर वाजत गाजत विसर्जनासाठी निघते. गुलाल उधळत देवीचा जयघोष करत मूर्ती समुद्र किनारी आणली जाते आणि भक्तिभावानं दुर्गा मातेची मूर्ती समुद्रात विसर्जित केली जाते. For more entertainment, log on and subscribe to www.youtube.com/venusregional.